एकता उत्कर्ष किचन मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण तिळाच्या वड्या ही रेसिपी बघणार आहोत. तिळाच्या वड्या बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 वाट्या तीळ घेतलेलं आहे, त्याच्यासाठी 1 वाटी गुड घेतलेला आहे आणि तूप. सर्वात प्रथम एका बाउल भांड्यामध्ये आपण हे तीळ घेऊया आणि हा गुड हे चांगलं एकजूट मिक्स करूया. हे चांगलं तीळ आणि हे गुड हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे तीळ आणि गुड हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि कढई चांगली गरम झालेली आहे. आता आपण हे गुड आणि तीळ मिक्स केलेले आहे ते आपण आता याच्यात घालायचे आहे. आणि याला चांगलं गुळाचं पाणी होईपर्यंत, गुळाचा चांगला पाक येईपर्यंत आपल्याला चांगलं हलवायचं आहे. बघू शकता मित्रांनो, तुम्ही पूर्ण गुळ मेल्ट झालेला आहे, त्याच्यामध्ये गुळाचा खडा नाही आहे आणि हे चांगलं अजून 5 ते 10 मिनिट शिजवायचं आहे. आता हे झालं की नाही हे कसं करणार आपण हे सांगते मी. चेक करासाठी मी थोडं याच्यातलं थोडंसं मिश्रण वेगळं थोडस काढून घ्यायचं आणि ते कसं तुटते का हे बघायचं. हे आपलं मिश्रण तयार आहे. मी चांगलं 20 ते 25 मिनिट हे चांगलं भाजून घेतलेलं आहे. गुळाचं चांगला पाक आलेला आहे. चेक करायसाठी याच्यातलं थोडं मिश्रण बाजून काढून ते थोडं थंड करून त्याला असं तोडून बघायचं. मी ते करून दाखवलेलं आहे. आता ह्या भांड्याला आपण तूप लावून घेऊया. ह्या डिशला मी तूप लावून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपण याच्यामध्ये काढूया. चांगलं आपण पसरून घेऊया. ही प्रोसेस जरा फास्ट करावी लागते. चम्मचनी वगैरे होत नसेल तर वाटीला आपण थोडं तूप लावूया आणि याचं चांगलं प्लेन करून घेऊया. हे बघा, हे आपण पूर्ण प्लेन करून घेतलेलं आहे. आता चाकून याच्या वड्या पाडून घेऊया. ही प्रोसेस जरा फास्ट करावी लागते कारण लगेच कडक होतात त्या वड्या. तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही तुम्हाला जो आकार आवडतो त्या आकारात तुम्ही वड्या करू शकता. मी आता याला वड्यात पाडून तयार आहे. हे आता हे 20 ते 25 मिनिट थंड व्हायला ठेवायचं. इथे बघू शकता तुम्ही तिळाच्या वड्या तयार आहे. ह्या छान खसार अशा तिळाच्या वड्या झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता कटकन असा आवाज येते, छान म्हणजे चिपकत नाही आणि छान खसार अशा ह्या तिळाच्या वड्या इथे तयार आहे. तिळाची वडी ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला हे नक्की मला कळवा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तिथे एक बेल आयकॉन दिसेल त्याला पण क्लिक करा, म्हणजे मी ज्या नवीन रेसिपी टाकत जाईल ते तुमच्या मोबाईलवर तुम्हाला सर्वात पहिले दिसतील.
ओके, तुम्ही वेळातला वेळ काढून माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू.